नमस्कार, तरुण भारत फटाफट न्यूज मध्ये आपलं स्वागत। पाहुयात 19 ऑक्टोबर दुपारपर्यंतच्या ठळक घडामोडी। शेतकऱ्यांना धीर सोडू नका, नुकसान भरपाई देण्यासाठी शासन खंबीर। शेतकऱ्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची ग्वाही। अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री ठाकरे सोलापूर दौऱ्यावर। पूरग्रस्तांच्या मदतीसाठी कर्ज काढण्याशिवाय पर्याय नाही। मुख्यमंत्र्यांना भेटून शक्य तितकं जास्त कर्ज घ्यावं अशी विनंती करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांचं मत। तुळजापूर दौऱ्यानंतर साधला पत्रकारांशी संवाद। शहाण्याला शब्दाचा मार, मात्र या म्हणीतील शब्द इथे योग्य आहे की नाही सांगता येणार नाही। गृहमंत्री अमित शहांच्या वक्तव्यावरून पवारांचा राज्यपालांवर निशाणा। शाह यांनी राज्यपालांनी वापरलेल्या भाषेवर व्यक्त केली होती नाराजी। खडसेंनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न। भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या पक्षप्रवेशांच्या मुद्द्यावर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांची प्रतिक्रिया। सरकारचा नाकर्तेपणा लपवण्यासाठी सरकारचा बचाव करण्याचं शरद पवारांचं एकमेव काम। राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांचा पवारांना टोला। बारामतीमधील उंडवडी गावातील नुकसानीची पाहणी दरम्यान साधला पत्रकारांशी संवाद। आता तुम्ही मुख्यमंत्री आहात, शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्या। स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी केली मागणी। सरकारकडे साखर कारखानदारांना देण्यासाठी पैसे आहेत, मग शेतकऱ्यांना मदत देताना हात आखडतात का? राजू शेट्टी यांचा सरकारला सवाल। पंढरपूर इथल्या अतिवृष्टी आणि पुरात नुकसान झालेल्या पिकाची केली पाहणी। कुमकुम भाग्य या मालिकेमध्ये इंदुदातीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री जरीना खान यांचं निधन। वयाच्या 54व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास, कार्डियक अरेस्टमुळे झाला मृत्यू। भारतीय लोकशाही सध्या सर्वात कठीण स्थितीतून जातीये, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांचा केंद्रातील NDA सरकारवर हल्ला बोल। पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक घेत कृषी कायदे आणि दलितांवरील कथित अत्याचारांच्या मुद्द्यावर देशव्यापी आंदोलन करण्याच्या रूपरेषेवर केली चर्चा। जम्मू काश्मीरचा प्रदेश हा भारतीय नकाशाऐवजी दाखवला चीनच्या नकाशात। ट्विटरच्या अधिकाऱ्यांना अटक करण्याची केली मागणी। लेह सुद्धा चीनचा भाग असल्याचं दाखवण्यात आलंय। ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन या थिंक टँकच्या एका सदस्यानं ट्विटरची ही गोष्ट आणून दिली इंडियाच्या निदर्शनास। लॉकअप मध्ये पोलिसांनी 10 दिवस सामूहिक बलात्कार केल्याचा महिलेचा आरोप। मध्य प्रदेशच्या रीवा जिल्ह्यात राहणाऱ्या एका महिलेनं केले गंभीर आरोप। पीडित महिला हत्या प्रकरणात आरोपी असून सध्या आहे तुरुंगात बंद। भाजपाचे राज्यसभेतील खासदार ज्योतिरादित्य सिंधिया यांच्या सभेसाठी आलेल्या एका शेतकऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू। सिंधिया यांचं भाषण सुरू होण्याआधी घडली ही घटना। मध्य प्रदेशात होत असलेल्या पोटनिवडणुकीसाठी आयोजित करण्यात आली होती सभा। गायीच्या शेणापासून तयार करण्यात आलेल्या चिपमुळे मोबाईल फोनचं रेडिएशन कमी होण्यास होते मदत। 6 शास्त्रज्ञांनी कामधेनू आयोगाचे अध्यक्ष वल्लभभाई कथिरिया यांना पत्र लिहून त्यांचा हा दावा सिद्ध करण्याचं केलं आवाहन। उत्तर प्रदेशमधील हाथरस येथील सामूहिक बलात्काराच्या घटनेच्या निषेधार्थ काँग्रेसकडून 26 ऑक्टोबर रोजी देशव्यापी आंदोलन करण्यात येणार। तसंच पक्षाच्या जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी 31 ऑक्टोबरला केलं जाणार आंदोलन। केरळला निष्काळजीपणाची किंमत मोजावी लागेल, केंद्रीय आरोग्य मंत्री हर्षवर्धन यांनी व्यक्त केलं मत। ओणमच्या सणासाठी काही सेवांवरील निर्बंध शिथिल करण्यात आल्यानं COVID-19 प्रादुर्भाव वाढला। अटल बोगदा परिसरात उघड्यावर टाकला जातोय कचरा, बेजबाबदार पर्यटकांच्या मुळे 2 आठवड्यातच स्थानिक हैराण। रिकाम्या पाण्याच्या बाटल्या आणि खाद्यपदार्थांच्या पाकिटांचे ढीग। देशातील कोरोनाबाधितांच्या एकूण संख्येनं ओलांडला 75 लाखांचा टप्पा। मागील 24 तासांमध्ये 55,722 नवे रुग्ण तर 579 जणांचा मृत्यू। अँटीव्हायरसच्या नावाखाली हॅकर्स युजर्सच्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करतायत मालवेअर इन्स्टॉल। गुगलच्या थ्रेड अनालिसिस ग्रुपचे मुख्य अधिकारी असणाऱ्या शेन हर्टली यांनी या संदर्भात केलं ब्लॉगमध्ये भाष्य। याचबरोबर आताच्या ठळक घडामोडी संपल्या।
सविस्तर बातम्यांसाठी tarunbharat.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. स्पेशल रिपोर्ट्स आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या तरुण भारत न्यूजचे यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.